रे ना क्या काही चाललंस? अरे वर सड्यावर जाऊन जरा कलमा साफ करून येते. किती रे? अरे आता मे महिना येतो लो, म्हणजे आंब्याचं सीझन, म्हणजे मुंबईकरांचे फोन सुरू होतले. मावशीक 4 आंबे, काका 8 आंबे, काकाच्या बॉसला 12 आंबे, आजचं वेगळं वाटो. अरे आंब्याचं सीझन इलो ना की माका धडकीच भरता. किती रे? अरे वर्षभर कलमा आपण राखायची आणि यांच्यानी खायची. नाही खाऊचा काय प्रॉब्लेम नाही रे, आपण कोकणी माणूस, आपली दानतच मोठी आहे. काय ही लोक काय करतात, मुंबईत जातात आणि वर आमकाच फोन करून सांगतात 4 आंबे जरा कुसकेच होते, असले मेले. मागला यांचा. हॅलो, हा गावकऱ्यांनो, रत्नागिरीचे 10 पेटी आहे, देवगडचे 10 पेटी आहे आणि राजापूरचे 10 पेटी पाठवून देवा. हो एक मिनिट थांबा. हॅलो, हो परवानू मालवणातून 5 पेटी पाठवा, सावंतवाडीचे 5 पेटी पाठवा. हो तुमका ना कळणार नाही. एक मिनिट थांबा. हो हा तर मी काय म्हणते, पेटी लवकरात लवकर पाठवा. हो दादा, कसल्या पेटीबद्दल बोलता तुम्ही? सीझन आंब्याचं चालू आहे ना, मग आंब्याच्या पेटीबद्दलच बोलतो ना मी. आणि मी काय म्हणते, आताच ऑर्डर देऊन टाका, एका पेटीचे एक खोको लागतो. खोको? खोको म्हणजे? खोको म्हणजे करोडो. खोको नाही गावकऱ्यांनो, तुम्ही खोकेत नको, तुम्ही पेटीतच आंबे ठेवा. हा आजकालची लोक ना लाकडाच्या पेटीमध्ये आंबे भरणारच नाही. हा परवानू. कोण आहे रे तू? आंब्याचा व्यापारी आहे. कसं करतोस रे व्यापार? त्याच्या काय, आंब्याच्या सीझन मध्ये अशा आम्ही कोकणामध्ये येतो. इथे कोकणामध्ये रस्त्यावर छोटे छोटे आंबे पडलेले असतात. इथल्या लोकांना त्याचा काय नाही पडलेला. ते पडलेला आंबे मी घेतो, थोडासा पुसतो आणि मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये जाबून विकतो. जाबून विकतस? तशा नाही, ते जाबून नाही, ते जाबून वेगळा. आम्ही मुंबईमध्ये जाबून आंबे विकतो. तू विकतस पण लोक घेतात? अहो एवढे लोक घेतात ना, आंब्याच्या सीझन मध्ये हापूस आंब्याला समजून लोक काय पण घेतात. त्याचा काय साहेब, गिराईक खूप आहे, बेचने वाला चाहिए. आपको चाहिए? 800 रुपये डझन. यो खैसून उचललंस? हा काय इथूनच पडला. मला माझ्या पडल्यातला उचल. थांब, तू का बघते? वाचवा.